सुरुवातच केली का आकडो काही लोक आकडो काही लोक आकडो काय हो ए उडाय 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 उतले उडाय दोघांनी एका तोंडार मारा मार अमल्या कोई तो आड तू बाकी काय डॉक्टर डॉक्टरांकडे दिले हो डॉक्टर घ्या चिडी बाळू या पुढे मरे काय बाळू बघतो फुटला फिरायला निघाला पुढे जाते का पुढे जाऊ शकते तू मोर्या मोर्या चार्जिंग दिलं झाला का सारी काम ये आकडो काही लो काय माहिती हजी मोठकी अरे काय अरे बाबा काय नाही तर गोळगो ना का उणगोती मेले जरा पार्टी घे हात चोवीस होतो चला चला ये चला गणपती बाप्पा ताट जा आमल्या ताट जा ऑनलाईन सेवा ए बाळू बाबा सांगा रे ऑनलाईन सेवा ऑनलाईन आमचे फोटो केव्हा माहिती आहे फोटो बघायचे गाडी बुजूच काय नाही होता अरे बाबूराव ते बघलं हरी काका दुसरा होता मोठे गणपती सांगताय तुम्ही सांगताय 5 दिवसांपुढे बरा वाटतं तुमका आमल्या ताट जा हे बाजू राव रे सवय झाली
खालीच बदल चालू कर खाली बदल चालू कर म्हणजे आमचं काय पुढे नको घ्या पुढे घ्या म्हणजे आमचं काय नको बाळू हे माकड असे चलत रावले ना गेले काय हो हे जर असे चलत रावले ना तर माकड लालबाग तो राजा अडतले काय काय अरे हाडले अडे आहोत खाल्ले नाही अर्धे